शिव हेच सत्य, शिव हेच सुंदर. श्रावणातल्या 3ऱ्या सोमवाराच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज माझा उपवास असतो. उपवास सोडवण्यासाठी मी बनवला आहे तुरीचं तिखट वरण, तांदळाची खीर. तांदूळ भिजवून दुधामध्ये साखर वगैरे टाकून बनवतात ती खीर. त्यानंतर चपाती, तांदळाचा साधा भात, ठेचा, हिरव्या मिरचीचा ठेचा, लिंबाचं तिखट लोणचं आणि मुळा. उपवास सोडवण्यासाठी मुळ्याचा का वापर केला जातो, त्याचं महत्त्व काय आहे श्रावण सोमवारासाठी खास, ते मला माहिती नाही आहे. तुम्हाला माहीत असेल तर प्लीज कमेंट करून सांगा आणि थँक्यू.